नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पुरणपोळी बनवणार आहोत. एकदम गुबगुबीत अशी आणि टम्म फुगलेली पुरणपोळी पाहणार आहोत आज आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता सारण अगदी कडेपर्यंत भरलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मी भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपण चणा डाळ घेणार आहोत. ही आपल्याला भिजत घालायची आहे. इथे 1.25 कप चणा डाळ घेतलेली आहे. म्हणजे 1/2 किलो चणा डाळ आहे. ही आपल्याला धुवून घ्यायची आहे स्वच्छ अशी आणि आतमध्ये पाणी घालून अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहोत ती. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 1.25 कपच पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हळद पावडर ही चाळताना चाळणीमध्येच घालायची म्हणजे व्यवस्थित अशी पिठामध्ये मिक्स होते. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. हे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे 1.25 कपाचं, त्याच्यासाठी अर्धा कप पाणी एकदम बरोबर होतं. तेवढ्याच पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे तेल घालून हा पिठाचा गोळा बनवून झाकून ठेवणार आहे. आता इथे एक मी कुकर घेतलेला आहे. डाळ भिजत घालून अर्धा तास झालेला आहे. तर ही सगळी डाळ पाण्यासकट आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये कटाची आमटी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आतमध्ये. अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि कुकरला आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कुकरला 4 शिट्ट्या आलेल्या आहेत आणि मी आता उघडून दाखवते. ते बघा, छानपैकी आपली डाळ अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकताय, बघितल्यावरच समजते मस्त अशी शिजलेली आहे डाळ. अशा पद्धतीने डाळ शिजली पाहिजे, मग पुरण छान होतं. इथे एक जाळी घेतलेली आहे. जाळीवर हे डाळ आपल्याला ओतून घ्यायची आहे म्हणजे आतमध्ये जे पाणी असेल ना ते सगळं निथळून जाणार आणि 10 मिनिटं अशीच ही ठेवून द्यायची डाळ जाळीवर. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही डाळ आतमध्ये घालून घ्यायची शिजलेली. आतमध्ये मी 1.25 कप गूळ घालतीये. हे एकदम बरोबर प्रमाण आहे. तुम्ही गूळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी पण केलात तरी चालू शकतं. इथे मी 1.25 कप गूळ वापरलेला आहे. छान अशा होतात पुरणपोळ्या त्याने. गोड व्यवस्थित असं गूळ मिक्स करून घ्यायचं डाळीमध्ये. जसं जसं गूळ वितळायला लागणार तसं तसं हे पुरण थोडंसं पातळ व्हायला लागणार. हे थोडं पातळ झालं ना, गूळ सगळं वितळलं की आतमध्ये आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. इथे मी 1 चमचा भरून सुंठ पावडर घातलेला आहे. सुंठ पावडरीने काय होणार माहिती आहे, पचायला थोडं हलकं होतं हे पुरण जे आहे ते आणि चव पण जरा थोडी छान अशी येते सुंठ पावडरीमुळे. व्यवस्थित असं ढवळून ढवळून शिजवून घ्यायचं आहे पुरण आपल्याला आणि त्याच्यानंतर हा बघा असा चमचा उभा राहिला पाहिजे आतमध्ये म्हणजे समजायचं आपलं पुरण बनवून व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. चमचा पडता कामा नये उभा केला की आतमध्ये. आतमध्ये थोडंसं जायफळ पावडर घालून घ्यायची आपल्याला हवी तशी आणि व्यवस्थित असं ढवळून आपलं पुरण हे बनवून तयार झालेलं आहे. हे गरम असतानाच मी हे मगाशी जी चाळण घेतलेली ना त्याच्याचवर मी हे व्यवस्थित असं फिरवून फिरवून पुरण बनवून घेणार होते. बघा, ह्याच्यामुळे एकदम असं एकजीव असं पुरण बनवून तयार होणार. पटकन होतं हे, जास्त वेळ लागत नाही अशा पद्धतीने. हे बघा, छान असं आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. असा गोळा तयार झाला पाहिजे पुरणाचा. आता जे आपण पीठ मळून ठेवलेलं ना त्याला 3 तास झालेले आहेत. 3 ते 4 तास हे पीठ असंच मळून ठेवून द्यायचं म्हणजे आपल्या पुरणपोळ्या छान अशा फुगणार. इथे 3 तासानंतर मी आतमध्ये तेल घालतीये. 2 चमचे तेल घातलेलं आहे. टोटल पिठाला मी 4 चमचे तेल वापरलेलं आहे. सुरुवातीला मी 2 चमचे तेल घातलेलं आणि आता इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे पीठ आपण व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. पीठ मळून झाल्यानंतर हा बघा, मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आतमधला पिठातला आणि इथे मी पुरणाचा पण गोळा घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय जेवढा गोळा पिठाचा असेल ना त्याच्या दुप्पट मी इथे पुरण भरणार आहे म्हणजे पुरणपोळी कशी गुबगुबीत होणार एकदम.
हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, एवढा पुरणाचा गोळा मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे लावायला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठच घ्यायचं, म्हणजे कसं खसखशीत असतं थोडंसं तांदळाचं पीठ, त्यामुळे पुढे सरकायला लाटताना पटापट अशी पुरणपोळी पुढे सरकते. अशा प्रकारे पारी बनवून घ्यायची. आपण मोदकाची पारी बनवतो तशी, थोडी जाडसरच. आणि आतमध्ये आपण हा पुरणाचा जो गोळा घेतलेला आहे तो आतमध्ये ठेवायचा आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने पुरण वरून असं सरकवायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं पुरण ह्या पिठाच्या गोळ्यामध्ये भरून घ्यायचं. अशा पद्धतीने हे बंद करून घ्यायचं पिठाचा गोळा. आणि हा जो बंद केलेला भाग आहे ना, हा लाटताना पोळपाटाच्या खालच्या बाजूला आला पाहिजे. असं पीठ लावून घ्यायचं या गोळ्याला व्यवस्थित असं तांदळाचं. पोळपाटाला पण थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात चिकटणार नाही आपली पुरणपोळी, व्यवस्थित अशी उचलायला जमणार. आणि हे असं हाताने पहिल्यांदा व्यवस्थित असं पुरण ना स्प्रेड करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होणार माहिती आहे का, पुरणपोळीच्या कडेपर्यंत पुरण जायला मदत होणार. त्याच्यानंतर आपण लाटणीने लाटून घेणार आहोत. पुरणपोळी लाटताना हळूवार हाताने लाटायची, जोर देऊन लाटायची नाही, म्हणजे पटापट अशी लाटून होते ही. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घ्यायची. छानपैकी अशी लाटून होते, अजिबात फुटत नाही. हे पीठ जे लागलेलं आहे ते हाताने काढून टाकायचं, किंवा तुम्ही कपड्याचा वापर पण करू शकता, कपड्याने पण झाडून टाकू शकता हे पीठ एक्स्ट्राचं. हे बघा, अशा पद्धतीने आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता पुरणपोळी भाजताना काय करायचं आहे माहिती, पहिल्यांदा गॅसवर तवा ठेवल्यानंतर व्यवस्थित असा तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बारीक करायचा आणि मग वर पुरणपोळी घालायची. म्हणजे पुरणपोळी कशी तव्याला चिकटणार नाही, किंवा आपण तव्यावर टाकली ना की लगेच चिकटते बघा, तशी होणार नाही. पुरणपोळी एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला ती परतायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि मग पुरणपोळी भाजायची. वरून पुरणपोळीचं मी तूप सोडलेलं आहे. हे बघा, किती छान फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय आपली पुरणपोळी. मस्त टम्म अशी फुगलेली आहे, कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आणि मऊ लुसलुशीत पण झालेली आहे आपल्या पुरणपोळी. आता तुम्हाला मी एक पुरणपोळी उघडून दाखवते. ही बघा, अशी मऊ एकदम झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आपल्या पुरणपोळीचं. आजची माझी ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.